कसे काय मंडे, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. मंडे आपल्या हातात आज काय असा कलिंगड असा, इकडे आईच्या हातात काय असा रुअबजा असा, इकडे दूध पिशवी असत आणि आपण परत एकदा आपल्या माडात असो. आणि आज काय बनवतो तर आपण सरबत बनवतो. मोहब्बत का सरबत मला खूप फेमस असताना तुम्ही बघितलं असताना इंस्टाग्राम यूट्यूबवरती भरपूर सारे व्हिडिओ. तर आम्ही आज कोकणातलं सरबत बनवतो आणि आमच्या माडात पूर्ण फॅमिली असा शिरो सहित दिव्या वगैरे सगळे दिव्या आमचा ऑब्झर्व करतात याचं बसन मस्त. तर आता बघूया कसा बनता सरबत आणि मजा असा फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करू मिळतात तर कोकणात आपल्या घराकडे. तर चला पटापट करून घेऊया. थोडासा सामान बाकुडं वरनं आणूचं असं बाकी सगळं आणलं बऱ्यापैकी. हे बघा पप्पा शिरो घेऊन इलेत. आज थंड गाड्या जसं सूर्य डोक्यावरती इलो ना जसं सूर्य डोक्यावरती इलो आम्ही डायरेक्ट माडा देवता ठरवलो. म्हटलं असं करूया बाहेरचं काहीतरी थंड वगैरे आता बंद करून टाकूया. म्हटलं सारख्या सारखं थंड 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 कंटाळो. डॉक्टर बोलले कोल्ड ड्रिंक पिऊच नको Yes. ते बरं नसतं. आईसाठी थोडे चेंजेस केलो जेवणात सुद्धा आणि बाकीच्या ह्याच्यात सुद्धा. तर जाऊया पटापट चला कांदे बाकडं इले. घेऊन येऊया. कांदे इले कांदे कांदे येले कांदे. चला माणूस इल्ले झाले हो पण आम्ही बाबून एका धरलाय. झाला सेटअप. आम्ही इकडे आता मांडतो व्यवस्थित. त्या दिवशी चुलीवरती रेसिपी इकडे केलेलो सगळे एकामेकात हेल्प करतात. पप्पा बर्फ काढून देतो. बर्फ मजबूत आणलं ना. खूप आणली. किती रुपयाचा असतो सांगायचो बर्फ? 20 रुपयाचा. 30 रुपये. हिने फुटतात काय माहित नाही बघ फुटतात. 2.5 किलो का हात का होल पडलो पण त्याला मोठी सुरी हळू होती असं घरात तसं नाही मन्नाच फुटतो सगळीकडनं थोडं थोडं हे कर. एवढं बर्फ बस झालो. आता आपण किती माहिती आहे 2 लिटर दूध घेतलेलं असा तर दूध पिशवी असत ते फोडी आता काम तुझं कोणत्या आमचं कळिंगण दूध पिशवी ते फोडतं. चला आता आपण टाकूया रूअफजा. हे बघा चमच्यात घेऊन टाकूया. बर्फांना पाणीच धरलं. रुअबजा टाकलं आणि रुअबजा असं आता स्ट्रॉंग असं बऱ्यापैकी. कलर तर जास्त दिसणार नाही गुलाबी आमका तसं आम्ही रीलमध्ये व्हिडिओमध्ये बघितलं. पण बऱ्यापैकी घातलं ना आई. सामान सगळं आणून नाही थोडं थोडं काय नाही काहीतरी विश्रांती दिलं वाटतं सगळं एका टायमात घेऊन येलो. चमचे थोडे ग्लासा कमी पडलीत वरती माणूस थोडी पाठवलो. साखर टाकूया. हां तर साखर टाकूया थोडी. अंदाजाने टाकूया गोड किती लागेल. आता कळून घालून द्या. आता मेन काम असं तर पप्पांकडे आपण देतो कळिंगण कट करूचा. बसता पप्पा इकडे कट करतात. आता तुमका माहितीच आहे कसं कट करू काय. आता बारीक बारीक असे एकदम असे छोटे छोटे पीस जाऊ काय असं कट करू काय. हां एकदम बारीक बारीक. हां उभे रेषे मार. आता उभे परत उभे रेषे काढ. हां बारीक बारीक एकदम जवळ जवळ मारा. हां त्याच्या खाली मारा त्याच्या खाली खाली मारा त्याच्या खाली मारा. हां मग अजून मारला खाली तरी चालतं. आता डायरेक्ट याच्यातच धरून करा तसे तुकडे तुकडे असे असे वरच्या साईडनं. हां अशी लाल भाग तितकं कडक आहे. हां तो तसं असं शेवटी माझ्या हातात घेतलंय. बघताना भारी वाटतं नवीन त्यांना एक्सपिरियन्स किती असतो. फास्ट करतो पटापट. आपण करू गेलो का जाणार नाही. बघताना कायची गोष्ट सोपी वाटतं करू गेली काय कळता. चला म्हणजे कळिंगण पण आपण आतमध्ये बऱ्यापैकी टाकलो आणि आता असं लुक असं शेवटचं एकदम मस्त दिसतं. आता फक्त ग्लासात भरूचा वाटे लागलो शिरो ग्लास आता भरून घेऊया मस्त. इकडे वरती टॉप करूच्यासाठी बारीक बारीक करायचं.
हे सब्जा पण असं ते बघा. हा आपण सब्जा टाकून घेऊया. बरोबर झालं 6 ग्लास. थंड पण आहे त्याला आता सब्जांमुळे ना. आमच्याकडे पहिली सब्जाची झाडं पण होती. हळू करून भरूक घ्यावे एक एक जवळ जरा बघूया. भारी वाटतं. आता बर्फ असल्यामुळे असं बर्फ घेतलो आम्ही, फ्रीजमध्ये ठेवून नाही होतो. पप्पा कसा जबरदस्त एक नंबर. तुम्ही हा करून बघा मस्तच जरा. गरमी तर आहे, माडात आणखी थंड लागतं आमच्या मस्त. आणि याच्यात हा थंड एकदम भारी. थंडीचं वातावरण आणि हे आणखी थंड. हे बघा वर बघा काय वातावरण असं एक नंबर. माड लागले आमचे. मस्त ना. स्ट्रॉ दिलो पप्पांका. आता एका सगळ्यांका पोच काढली म्हणून मस्त. येवा मंडळी. या असं वाटतं कोल्ड्रिंकचं दुकान ह्या टाक्या काय गे स्टॉल घाली आहे एक. हा. अंगणवाडी जागा बुक करू लाग. कसली दिसतात ग्लास एक नंबर. ह्या ग्लास तर बघा कसलं वाटतं भारी. एक नंबर वाटतं. सगळ्यांकडे हळूहळू करून पोच केलो. दिव्याताई कशी आहे टेस्ट? हा मस्त. कलिंगड एक नंबर ना. कशी आहे चव? फुल तयारीनिशी आम्ही सगळे स्ट्रॉबी पद्धतशीर काम. भाऊ बाई भारी झालं. सब्जा कलिंगड मस्त थंड गार वाटतं एकदम जबरदस्त. जबरदस्त एक नंबर ना. तुम्ही पण असं करा आणि खावा घरातल्या घरात. खूप मस्त. खूप मस्त. नुसतं म्हटलं बघूनच इंस्टाग्रामवरती रीलमध्ये किंवा शॉर्टमध्ये सोडण्यापेक्षा करून बघूया ना. एवढा काय शिकण्यासारखे असता, करून खाण्यासारखे असता. बरंच काय काय असतं. आपण बाजारात विकत आणण्यापेक्षा असं घरात मस्त सगळ्या बरेच टाइम सोबत. आपण बाहेर विचार करतो हेल्दी असताला काय नाही काय विषय. आणि ह्या कसा टेन्शन नाही. आणि आपण सगळेजण एकत्र करून खाऊ शकतो आणि स्वस्तात होता. बाहेर आपण एक ग्लास ज्या पैशात घेतलो तितक्या पैशात घरात सगळेजण एकत्र खाऊ खाऊ शकतो. शकतो आरामात. थोडा थोडा काय ना पण आनंद घेऊ शकतो मस्त. एक नंबरच झाला खत्री. जबराट. चला सगळं आता पॅकअप करतो. चला सामान उचलून ठेवू काय जागेवरती प्रत्येक गोष्ट. या फ्रीजात होता ना. आता कमेंट करून सांगा नेक्स्ट काय ट्राय करूचे माडात सगळ्यांसोबत. रेसिपी सांगितलं तरी पण चालतं. आम्ही करतोच वेगवेगळ्या पण तरी पण सांगा काय बघू का आवडत. काय बघू तुमका आवडत. तुमची फेवरेट वस्तू असली तर कदाचित तुमका बघू आवडत असतात तर ही बनवून. बाई हां आम्ही ट्राय करतो ना. प्रयत्न करू शकतो.